जिल्ह्यात बनावट नोटा सातत्याने आढळून येत आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी यवतमाळ पोलिसांनी बनावट नोटा टोळीचा पर्दाफाश केला होता. अशातच यवतमाळच्या ऍक्सिस बँकेत 2000 बनावट असलेल्या 7 नोटा आढळून आल्या प्रकरणी बँकेने शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. विठ्ठल कुलाते हे ग्राहक त्यांच्या खात्यामध्ये 30,60,000 रुपये जमा करण्यासाठी घेऊन गेले होते. त्यात 2000 नोटा होत्या. ऍक्सिस बँकेने त्या नोटा सॉर्टिंग मशीन मध्ये तपासल्या. त्यात 7 नोटा बनावट असल्याचं निष्पन्न झालं. त्यावरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस स्टेशन यवतमाळ शहराच्या अंतर्गत असणाऱ्या हद्दीमध्ये असणाऱ्या ऍक्सिस बँकेमध्ये त्यांचे बँक व्यवस्थापक जे होते ते संदीप चव्हाण यांनी बँकेमध्ये LIC यवतमाळमधल्याच LIC ब्रँचमधून त्यांचे अधिकारी उत्तर कुलाते यांनी 30,00,000 रुपयांचा भरणा करण्यासाठी कॅश आणली होती आणि या कॅशमध्ये एकूण 2000 नोटा होत्या. त्यातल्या 7 नोटा हे कॅशचं सॉर्टिंग करत असताना आणि त्या मशीनमध्ये मोजत असताना त्यांच्या लक्षात आलं की या बनावट आहेत. त्या बाबतीमध्ये त्यांनी पोलीस स्टेशन यवतमाळ शहर येथे तक्रार दिली आहे आणि या तक्रारीमध्ये पोलीस स्टेशनला 189(b) या अंतर्गत अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याबाबत आमचा सविस्तर तपास चालू आहे.